आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघामध्ये BSNL मोबाईल फोन आणि लँडलाईनच्या समस्यांसंदर्भात आमदार नितेश राणे यांच्या पाठपुराव्यानं चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कोल्हापूर BSNLचे रिजनल मॅनेजर अरविंद पाटील हे उपस्थित राहिले होते. यावेळी उपस्थित सर्वांनी BSNLच्या समस्यांचा पाढाच वाचला. कोल्हापूरच्या माणसावर तुम्ही त्याच्या हातापायावर तुम्ही जमीन घेतला काय? तिथल्या काही हालता झाले नाही. टॉवर जेवढे म्हणून तालुक्यातून आहेत त्याला कुठलाही बॅटरी बॅकअप नाहीये. लाईट गेली तर तो ऑफ झाला. काय फायदा सांगा ना. टॉवर उभा करून जर त्याच्यावरती नेटवर्क नसेल, काहीच नसेल, तर कशासाठी निवडणूक दिखाव्यासाठी उभा केलाय का? शासनाने आपल्याकडे आपल्याला 100 रुपयाच्या बॉन्ड बरोबर आपल्या बरोबर करार केलेला आहे. अद्याप आपण काही केले नाही. ते पण काम करता येत नाही आम्हाला, तर का नेट नसतं अजिबात. आणि मुळवणे गावात पहिली रेंज यायची ती आता तो पण आम्हाला बंद झाला किंवा 5 वर्षांचा सावंतवाडीला पण चालू आलो तरी पण तो चालू करत नाही. यावेळी जनतेला योग्य उत्तर मिळत नसल्यानं आमदार नितेश राणे देखील अधिकाऱ्यांवर भडकलेत. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, मनोज राणे, भाजपचे कार्यकर्ते आणि कोल्हापूर BSNL रिजनल मॅनेजर अरविंद पाटील, मंडळ अभियंता सिंधुदुर्ग कुडाळ अरविंद पाटील, उपमहाप्रबंधक RN जजणू, उपमंडळ अधिकारी देवगड कैलास पायमोडे, मंडळ अभियंता दीपक कुलकर्णी, कणकवली आणि वैभववाडी युनियन टेलिकॉम ऑफिसर नेरकर, उपमंडळ अधिकारी देशमुख उपस्थित होते. एका भागापासून जे सगळे जुने टॉवर आहेत त्यांची क्लिअर किती दिवसात करणार आणि तुम्ही पत्रकारांजवळ माहिती द्या की आज बाबा ह्या सांगवे भागातला टॉवर आम्ही क्लिअर केला, अमुक भागातला क्लिअर केला, अशी एक सिस्टीम लावून द्या आम्हाला. बघूया तुम्ही आता एवढे कोल्हापूर वाला मगाशी म्हणाला ते देवगडवाले खूप चांगले कर्मचारी आहेत, पण त्यांच्यासारख्या माणूस जबाबदारी द्या आणि बघूया त्यांच्याकडनं सुरुवात करूया. ते तरी सांगा, डिक्लेअर करा एखादा कार्यक्रम आम्हाला. गावागावामध्ये जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून फिरतो तेव्हा BSNL संदर्भात असंख्य तक्रारी आहेत. नेटवर्क गावामध्ये असावं असं नवीन पिढीचं असो किंवा ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढत चाललेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काही दिवसा अगोदर मी BSNLच्या जे महाराष्ट्र आणि गोवाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी जाऊन त्यांच्या मुंबई कार्यालयामध्ये बसलेलो आणि त्यानंतर आजची बैठक लागलेली आहे. पाटील म्हणून त्यांचे या झोनचे जे त्यांचे प्रतिनिधी ते आज आलेले आहेत. आमची साधं जे काही प्रश्न त्यांच्यासमोर सरपंच आणि अन्य लोकांनी मांडायचे ते मांडलेच आहेत. फक्त आपणही ऐकलं असेल की त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर असं भेटलेलं नाही. म्हणून त्यांचे सगळ्यांचे मुद्दे ते आता ऐकून घेणार, समजून घेणार आणि परत एकदा येणाऱ्या 7 नोव्हेंबरला आज जे मांडलेले प्रश्न आहेत, जुन्या टॉवर संदर्भात असो, बॅटरी बॅकअपचा विषय असो, उभे केलेले टॉवर पण त्याला नेटवर्क न मिळालेले विषय असो आणि जे नवीन टॉवर जे येणार आहेत, जे मागण्या आहेत, त्या सगळ्या संदर्भातची आज जी बैठक आज संपन्न झाली, चालूही आहे. आणि मला अपेक्षा एवढीच आहे की केंद्र सरकारकडून आजच्या तारखेला BSNLला मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेले सेवा सुधारण्यासाठी. मग तरी पण गावागावामध्ये हे प्रश्न का उभे राहिलेले आहेत, असलेले टॉवर का चालू झालेले नाही आहेत, याबद्दलचे उत्तर त्यांना द्यायलाच लागेल. आणि त्यानुसार माझी बैठकाचं प्रकरण सुरू झालेलं आहे. आज ही बैठक नुसती ही सुरुवात आहे. येणाऱ्या महिन्यांमध्ये बैठकांवर बैठका घेईन, 100 बैठका घेईन. जोपर्यंत BSNLचं नेटवर्क आमच्या मतदारसंघामध्ये चांगलं होत नाही तोपर्यंत मी ह्यांची पाठ सोडणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.